उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक प्रकाश चिरंजीव ठाकूर, त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच श्रीकृष्ण ठापडे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रकाश बाबी करपे सर, त्याचप्रमाणे सच्चिदानंदजी सोनवणे सर, गावचे प्रतिष्ठित नागरिक अंकुभाऊ देवकते, उत्तमभाऊ देवकते, त्याचप्रमाणे आमचे ग्राम पंचायतीचे सदस्य ज्यांनी हा कार्यक्रम घडून आणला, ते माझे सहकारी मित्र सतीश पाटील देवकते, प्रतिम शिंदे, रामकिशन थापडे, शिवाजी गाडीवान, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित आणि आजचे सत्कारमूर्ती आदरणीय ढेरे मॅडम, शाळेत उपस्थित असलेल्या शाळेच्या मुख्याधिपिका जायबाई मॅडम, तेच आमच्या अंगणवाडीच्या ताई या ठिकाणी सत्काराला उपस्थित आहेत. बांधवांनो, कुठलाही पुरस्कार जर प्राप्त करायचा असेल तर त्यासाठी काय मेहनत घ्यावी लागते, काय कष्ट करावं लागतं, ते आपण मॅडम इथं आल्यापासून बघतोय. एक दिवशी आम्ही शाळेमध्ये सहज गेलो होतो, आम्ही गेलो होतो तर आम्हाला वर्गणीसाठी आमच्या यात्रेच्या आम्ही 5 मिनिटं उभा राहिलो, मॅडमने आमच्याकडे लक्ष सुद्धा दिलं नाही, एवढं त्या मुलांमध्ये तल्लीन होऊन त्या मुलांना शिकवत होत्या. आणि एवढं चांगलं काम, एवढं चांगलं कार्य केल्यामुळं त्यांना आज महाराष्ट्र लेवलवरचा औरंगाबाद येथील बोधित्री एज्युकेशनचा जो पुरस्कार मिळालेला आहे तो महाराष्ट्रामध्ये फक्त 47 लोकांना मिळाला. आणि त्यापैकी एक आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या सहशिक्षिका आदरणीय ढेरे मॅडम यांना तो मिळाला, त्याबद्दल गावालाच नाही तर या परिसराला सुद्धा खूप मोठा आनंद झालेला आहे की इतकं चांगलं काम या ठिकाणी ढेकणमूळच्या शाळेमध्ये येऊन ह्या मॅडम करत आहेत. आणि त्यांचे जवळपास 300-350 जे यूट्यूब चॅनलवर त्यांचे ते कार्यक्रम आहेत, ते मुलांना कशा पद्धतीने शिकवलं जाते, कुठलीही जयंती असेल त्याबद्दल जे रात्रीचे बघितलं ते प्राणी कसे असतात, ते प्राणी लहान लहान मुलं स्वतः पुढे येऊन सांगतात मी अमुक प्राणी, त्याची ते प्राण्याची काय पद्धत असते, त्याचं कसं वागणं असतं, त्याचं काय हे असतं, तशा पद्धतीने ते शिकवतात. आणि मुलांमध्ये ते स्वतः मिसळतात, त्या मुलांना शिकवता वेळेस ते स्वतः सुद्धा एक मूल होतात. ते आमच्या भगिनी आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल खूप अत्यंत आदर आहे. आणि माणसाने 10 वेळेस मरावं परंतु अशा मातेच्या पोटी जन्म घ्यावा, ते आमच्या भगिनी आहेत, तरी सुद्धा मी त्यांचा माता म्हणून उल्लेख करतो, कारण त्या मुलांच्या त्या खरोखर माता होऊन त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारे शिकवतात. आणि म्हणून आज त्यांचा महाराष्ट्राच्या ठिकाणी त्यांना पुरस्कार मिळाला आहे, त्यांचा त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. या सत्कारासाठी उपस्थित असलेले त्यांचे मिस्टर आदरणीय करपे सर आणि आदरणीय सोनवणे सर यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आल्याबद्दल गावाच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आणि मी माझं या ठिकाणी प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.